नमस्कार मंडळी, नंदाच्या किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चण्याची कोरडी डाळ। कोरड्या डाळीसाठी लागणारं साहित्य: 1 वाटी भिजवलेली चणा डाळ, कोथिंबीर, मोहरी, जिरं, 4 गोडलिंबाची पानं बारीक चिरलेली, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली, हळद, धण्याची पूड, मीठ, हिंग, फोडणीसाठी तेल। आता ही चणा डाळ मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे। यात जास्त पाणी टाकू नये, कोरडी कोरडीच बारीक करावी। आता पॅन तापायला ठेवला आहे। आता मी त्यात तेल टाकते। कोरड्या डाळीसाठी तेल जरा जास्तच लागतं। मोहरी, जिरं, जिरं जरा काळसर होऊ द्यावं। कोरडी डाळीचा आपण बऱ्याच ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो। गणपतीच्या वेळी, इतर आपल्या नैवेद्याच्या स्वयंपाकात अतिशय आवश्यक असा हा पदार्थ आहे। हिंग, चणा डाळ जरा पचायला जड असल्यामुळे हिंग टाकावा, जरा थोडा जास्त प्रमाणात, पचायला सोपी होती। हिरवी मिरची, गोडलिंबाची पानं, हळद, धण्याची पूड, आता आच मंद करावी आणि चणा डाळ त्यात टाकावी वाटलेली। मीठ टाकावे, चवीनुसार मीठ टाकले। आता याला चांगलं परतून घ्यावं। डाळ चांगली परतून घ्यावी आणि झाकण ठेवावे आणि 2 मिनिटं त्याला चांगली वाफ येऊ द्यावी। आता 5 मिनिटं झालेली आहेत। आपण झाकण उघडून पाहू। डाळ चांगली मोकळी झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे। ही डाळ मोकळी व्हायला हवी। कोरडी डाळ खाण्यासाठी तयार आहे। हा एक नैवेद्यातील अनिवार्य पदार्थ आहे।